ठाणे जिल्ह्यामध्ये आगरी कोळी आणि वारकरी समाजाचे हक्काचे असं सुसज्ज आणि अद्ययावत भवन असावं ही गेल्या अनेक वर्षांपासूनची इच्छा पूर्ण होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार श्रीकांत शिंदे यांच्या प्रयत्नानं डोंबिवली शहरातील बेतवडे परिसरात 15 कोटी रुपयांच्या निधीतून आगरी कोळी वारकरी भवनाची उभारणी करण्यात येणार आहे. क्लस्टर योजनेच्या शुभारंभापाठोपाठ आता दिवा परिसरातील विविध प्रकल्पांचं उद्घाटन आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार आहे. मुख्यमंत्री पदावर विराजमान झाल्यानंतर शिंदे हे पहिल्यांदाच दिवा परिसराच्या दौऱ्यावर येणार असून यानिमित्त शिवसेनेकडून जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात येणार आहे. ठाकरे गटाला शिवसेनेनं आणखी एक मोठा धक्का दिलाय. शिवसेना भवन मधील युवासेना कार्यकारिणीतील अमोल मटकर, अमित शिकवण, अविनाश मालप आणि प्रथमेश चाचले या पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय आणि त्यामुळे शिवसेना भवनातील कार्यकारिणी यंत्रणा कोलमडून गेल्याचं बोललं जातंय. शिवसेना खासदार श्रीकांत शिंदे यांनी शिवसेना शाखा संपर्क अभियानाअंतर्गत मुंबईच्या वेगवेगळ्या शाखांना भेटी दिल्या. यावेळी त्यांनी सामना कार्यालयासमोरच्या शाखेला देखील भेट दिली. यावेळी त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. शिवसैनिकांनी आवाज कुणाचा असं म्हणत जोरदार घोषणाबाजी केली. चांदिवली विधानसभेचे शिंदे गटाचे आमदार दिलीप लांडे यांच्या मतदारसंघात मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी बीएमसीच्या 290 खाटांच्या रुग्णालयाचं भूमिपूजन केलं आणि यावेळी मुख्यमंत्र्यांनी मुंबई महानगरपालिकेच्या फिक्स्ड डिपॉझिटवरून विरोधकांना प्रत्युत्तर दिलं. मुंबई महानगरपालिकेचं फिक्स्ड डिपॉझिट आता 77,000 कोटींवरून 88,000 कोटींपर्यंत वाढवलेलं आहे. म्हणजे याच्या आधी हे पैसे कुठे जायचे, कुणाकडे जायचे याचा हिशोब मुंबईकरांना द्यावा लागेल अशी टीका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विरोधकांवर केली. हिंगोलीच्या वसमत येथे शासकीय स्त्री रुग्णालयाच्या गेटवर रिक्षातच महिलेची प्रसूती झाल्याप्रकरणी रुग्णालय अधीक्षकांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आलेली आहे. या प्रकरणाची जिल्हा शल्य चिकित्सक आणि जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांकडून चौकशी करण्यात येते. कार्यालयीन वेळेमध्ये निवृत्त अधिकाऱ्याच्या निरोप समारंभात सर्व कर्मचारी व्यस्त असल्याचा फटका महिला रुग्णाला बसला होता. अरबी समुद्रात कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालं असून त्याचं चक्रीवादळामध्ये रुपांतर होणार आहे. बिपरजॉय चक्रीवादळाचा महाराष्ट्राला फटका बसणार नसला तरी पुढील 3 दिवस कोकण किनारपट्टीवर ताशी 60 किलोमीटर वेगानं वारे वाहतील. तसंच केरळमध्ये 8 जूनला तर मुंबईमध्ये 16 जूनच्या आसपास मान्सून दाखल होण्याचा अंदाज आहे. पाचोरा तालुक्यात वादळी वाऱ्यासह गारपिटीमुळे वरखेडी शिवारात केळीच्या बागांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. या मान्सूनपूर्व पावसामुळे केळी उत्पादक शेतकऱ्यांचं लाखोंचं नुकसान झालंय. वरखेडी येथील फकीरा चांभार यांच्या शेतातील 1,000 पेक्षा जास्त केळीचे खोड वादळी वाऱ्यामुळे जमीनदोस्त झाले आणि त्यामुळे शासनानं तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बोलतात.